रे भावाशी मला तुका जाऊचा गया खाली मग वरचं बटन कित्याक दाबतो? अरे लिफ्ट खाली असा ना तिका वर बोलवतय ती वर इली तर मी खाली जातालय ना. मला खुळावलंस काय? अरे वर जाऊसाठी वरचा बटन दाबूचा असता आणि खाली जाऊसाठी खालचा बटन दाबूचा असता. नाही माका माहित हा मी बघत होतो तुका माहित आहे काय बरी बटन दाबून परीक्षा घेतोस रे. जा तुझी लिफ्ट इली बघ. इली का? मला 2 महिन्यात बटन म्हणून घालतील. बिल्डरने आधी गॅलरी मोठी आणि हॉल छोटो दिलो होतो म्हणून मी आयडियाच केलंय गॅलरीच आत घेतलंय. आता हॉल बघ मेरा लग्नाचा हॉल झालो हा. कमोडच लावतो होतो रे पण औशी बापसाक सवय नाही ना म्हणा. हो जरा आवाज कमी करा ना. किती म्हणतोस का हो का म्हणजे का काय? अहो ती 4 चाळी सोडून होणारी ती शिल्पा तिका लॉटरी आपल्या बाजूचा घर लागला. अहो ती काय विचार करत असतली? यांच्या घरात ही लोक किती किलेश करतात. कोण काय नाही विचार करणार. अहो, चुप, चुप, चुप. बघलास गो कसे परला होतो दरवाजा कोणी उघडं ठेवलं? 14व्या माळ्यावरून जरी झोपडपट्टी दिसत असली ना तरी टेरेस वरून विहार लेकचं व्ह्यू मिळता. ए पोरांना कोणी सोडलं? अरे तुमका किती वेळा सांगितलंय टेरेस वरती पोरांका सोडू नका. अहो धुरतांनो बिल्डिंगचं रूम तसं चांगलं आहे, पण चाळी त्याची मेंटेनन्सची लपडी नव्हती ना मारान दे घ्यावा. पण मी काय म्हणतोय ते आपल्या गार्डन साठी जागा देणार होते ना. अहो पापड वाळूची पण जागा नाही आहे. कधी देतले मारान दे घ्यावा. अहो पण मी काय म्हणतोय अहो ते जिम साठी जागा देणार होते त्याचा काय झाला नाही दिलं शेवटी मारान दे घेवा. पण मी काय म्हणतोय या सगळ्यात एक चांगला झाला. अहो चाळीची रूम म्हणून ज्या पोरीने मला नकार दिलं होतं ना त्याच पोरीने बिल्डिंगची रूम म्हणून होकार कळवलं घेवा. घेतला बिल्डिंगच्या मेंटेनन्सचा हेच काय तर फायदा.